गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे रश्मी सोनोने. 10 वाजले अजून काहीच कामं झाले नाही. आई घरी नाही आहे माझी. आईच्या भावाचं डोळ्याचं ऑपरेशन झालं. आई तिथे गेली आहे तर येणार होती, पण काल त्यांच्याजवळ बहुतेक कोणी नव्हतं म्हणून थांबल्या. तर आज गुरुला पाहायला कोणी नाही. मुली पण शाळेत गेल्या आहे, त्याच्यामुळे सगळे कामं राहिले पेंडिंग. अजून आंघोळी नाही झाली. आता हे येतील तेव्हा मग आता राहिला स्वयंपाकाचा प्रश्न. आज मम्मीला त्रासही नाही द्यावा वाटत, पण आता काय करा, मम्मीला सांगावं लागेल स्वयंपाकाला. आज तिकडेच जेवण. अजून काहीच कामं नाही झाले. आता झाले झाडू पोचा वगैरे सगळा केला. अशी फजिती असते. एक तर ऑफिसचा टायमिंग असल्यामुळे, नाही तर मग काही प्रश्न नव्हता. सहीच्या एक्झाम चालू, ओरल चालू, आता बघू काय. आता बघत राहा माझं चॅनल. गुरु झोपला आहे, गुरुला झोपून दिलं. बघा छानपैकी मस्त झोपला, थकला तो इन्स्टावर रील काढून काढून थकला, त्याला झोपून दिलं. तर मी आज तुमच्याशी एक सिक्रेट शेअर करणार आहे. सिक्रेट तर काय, माझी डायरी. एक सिक्रेट डायरी आहे माझी. ती डायरी मी तेव्हा बनवली होती जेव्हा मी मेंटल ट्रॉमामधून बाहेर आली होती, असं म्हटलं तरी चालते. खूप डिप्रेशनमध्ये होती मी लग्नाच्या अगोदर काही वर्षांपूर्वी. मग 2009 थोडी रिलीफ झाली. मग दिवसभर जॉब करणं वगैरे, सकाळी 8 जायची मी, पार्ट टाईम जॉब करायची. त्याच्यानंतर मग 10:30 इथून आली घरी, टिफिन घेतला की मग मी जगदीश सरांकडे जायची. तर त्याच्यामध्ये वेळ मला मिळायचा तेव्हा मी एक डायरी लिहायची. जस्ट बॉयफ्रेंड हां, जसं एक बॉयफ्रेंड आहे बा माझा, म्हणून ती डायरी लिहायची. छान छान फोटो चिपकवायची. आमच्या वेळेस ते 2-2 रुपयाला कार्ड भेटायचे आमच्याकडे श्याम चौकात, ते चिपकवायची. छान छान म्हणजे खूप छान छान असं लिहायची. स्टिकर चिपकवायची, कार्टून चिपकवायची, टिकल्या चिपकवायची. मला खूप आवडायचं. मी म्हणजे खुश व्हायची एकदम ती डायरी लिहून. आणि ती डायरी लिहिली, पण जेव्हा मला हे भेटले तुमचे दाजी, तर मग ती डायरी सुटून गेली. ॲक्च्युली ती डायरी मी लिहिण्याचा असा अर्थ होता माझा, एक आपल्याला सपोर्ट पाहिजे असते जेव्हा आपण डिप्रेशनमधून बाहेर येतो किंवा आपण एकटं असतो. कारण माझ्या मम्मीकडे कसं होतं, पप्पांचं वातावरण बरोबर नव्हतं. पप्पा थोडे ड्रिंक वगैरे घेत होते, थोडे आयटम सॉन्ग करत होते. खूप आयटम सॉन्ग केले त्यांनी, खूप त्रास दिला, खूप त्रास दिला. पण आता असो, आता पाहिलं कोणी म्हणेल का हे एवढे यांनी एवढा त्रास दिला असेल म्हणून. पण जाऊ द्या, झालं ते झालं. आता आता बस देवाला एकच म्हणणं आहे की त्यां आमच्या हातून त्यांचं व्यवस्थित सगळं होऊ द्या. आमचे जे कर्तव्य आहे आम्हाला आमच्या हातून त्यांच्यासाठी पार पडू द्या. माझे आई बाबा असो या माझे सासू सासरे असो, मी आणि माझा नवरा ह्याच प्रयत्नात असतो की बा आपल्याकडनं यांचे कर्तव्य पूर्ण झाले पाहिजे. बाकीच्यांकडे तर सगळं आहेच, हातपाय आहे, सगळे कामं करते. पण आई बाबा आणि सासू सासरे यांचं सगळं पूर्ण करायचं एक आमचं चांगला उद्देश आहे आणि आमच्या मुलांसाठी. तर ते झालं. मग त्याच्यानंतर मी कसं घरी वेळाने जायची, कारण पप्पा थोडेसे तुम्हाला सांगितलं ना, आता नेहमी नेहमी नाही सांगत. त्याच्यामुळे मग मी काही नाही, मग मी डायरी लिहायची. ऑफिस म्हणजे माझ्या घरासारखंच होतं. चाबी माझ्याकडेच राहायची, एक चाबी माझ्याकडे असायची, एक चाबी सरांकडे असायची. तर मग ते डायरी वगैरे मी लिहायची बसून. मला खूप आनंद भेटायचा. एक अजून डायरी लिहायची मी साईबाबाची. त्याच्यामध्ये मी रोज एक पेज ओम श्री साई नाथाय नमः, ओम श्री श्री साई नाथाय नमः लिहायची. त्या मी 5-7 डायऱ्या लिहिल्या. मला खूप आनंद भेटायचा साईबाबाचं नाव लिहून. आणि त्याच्यानंतर मग ही पण एक डायरी चालू केली. फक्त ही डायरी एक चालू करताना असं एक होतं की बाई, ही डायरी ज्याही व्यक्तीच्या हातात मी देईल तो व्यक्ती त्या डायरीच्या लायकीचा असला पाहिजे. कारण मी खूप फिल्मी आहे बरं. तर ते असते ना, एक मुलगी, एक गरीब मुलगी, एक राजकुमारी ते घेऊन जाईन. आमच्याच्या हा आफ्रिकेचा राजकुमार होता. तर नाही, तुमचे दाजी खूप चांगले आहे. माझं पूर्ण आयुष्य त्यांनी बदलून टाकलं. त्यांना मी डायरी दिली, त्यांना त्या डायरीचा अर्थ कळू ना कळू, पण मला त्यांना लिहिताना खूप छान वाटलं.
आता थंडी आहे काय, ओटं उलून राहिले काय. मी बरं असो. तर मी आज ती तुम्हाला सिक्रेट डायरी शेअर करणार आहे. आणि ती डायरी लिहिण्याचं एकच कारण होतं की आयुष्यात एकटी होती आणि आयुष्यात मी हे ॲक्सेप्ट केलं होतं की बहुतेक पुढेही आपल्याला एकटं राहावं लागेल. आणि कारण परिस्थिती खूप गरीब होती माझ्या पप्पांची, आमच्या लग्नाची काही त्यांच्याकडे सोय नव्हती, आमच्या शिक्षणाची पण सोय नव्हती. त्यांनी जेवढंपर्यंत शिकवता आलं तेवढं शिकवलं, नंतर मग आम्ही जसं कामाला लागलो त्यांनी मग हात काढून घेतले. तो जाऊ द्या, तो काळ गेला. बहुतेक त्यांनी हात काढले म्हणून आज मी एवढी पायावर उभी आहे की आज मला पूर्ण व्यवहाराचं नॉलेज आहे, बाहेरच्या दुनियेचं नॉलेज आहे, सगळं माणसांचं, स्त्रियांचं कसं, म्हणजे ही व्यक्ती कशी आहे मी ओळखू शकते. तर हो चला उठला वाटते. तर हो आली रे बाबू. हो हो झोपा. तर आज मी तुम्हाला ती डायरी शेअर करणार आहे. आणि त्या डायरी शेअर करण्याचा उद्देश म्हणजे ती डायरी लिहिताना मला असं वाटायचंच नाही की मी एकटी आहे, असं वाटायचं माझ्यासोबत अजून कोणीतरी आहे. आणि ती बस साईबाबांच्या नावाने डायरी चालू केली आणि बस बाबांना एकच म्हटलं की बा ती डायरी अशा व्यक्तीच्या हातात गेली पाहिजे जो ह्या लायकीचा असलं पाहिजे, ज्याला माझं प्रेम समजलं पाहिजे. आणि मी सांगितलं ना, मी प्रेमाच्या बाबतीत खूपच हे आहे एकदम. कारण की जेव्हा माणूस एकटा असतो की त्याला प्रेमाशिवाय, प्रेमाच्या सहाऱ्याशिवाय काहीच नसतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आयुष्यात एक वेळ अशी, तुम्हाला सांगितलं ना की आयुष्यात एक वेळ अशी होती की बा आयुष्यात पुढे जर समजा आपलं लग्नही झालं तर बहुतेक आपल्याला कसा नवरा भेटेन, काय भेटेन, बहुतेक त्यालाही सोडून त्याला म्हणजे बहुतेक असं काही होणार का आयुष्यात की आपल्याला शेवटी त्याला सोडून एकटं राहावं लागेल. म्हणजे खूप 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 धोक्यात कल्पना चालायच्या. बाबांनी साहेबांना एकच म्हटलं की माझ्या आयुष्यात तुम्ही आता जेही कराल तेही तुमच्या मर्जीने, की मी उद्या तुमच्याजवळून हे रडली नाही पाहिजे की बाबा हे कसं झालं. हां, आणि आयुष्यात मी स्वतःशी एक पैज लावली होती, एक मिनटं, आणि आयुष्यात एक स्वतःशी पैज लावली होती मी की जर मग लागणं आहे काही लावताना येत, नवीन नवीन येते काही लावताही नाही समजत की नाही. आयुष्यात मी अशी माझ्या स्वतःशी शर्यत लावली होती की बाबांना म्हटलं होतं जर मी माझ्या बॅक लाईफमध्ये मी चुकली नसेन, कारण आयुष्यात अशा काही गोष्टी झाल्या होत्या की शेवटी मी अशी ठरल्या गेली होती की बाई ही व्यक्ती म्हणजे मी वाईट आहे आणि म्हणून माझ्यासोबत हे सगळे स्ट्रगलिंग आहे, समजलं ना. पण तरी पण मी ते ॲक्सेप्ट केलं, ठीक आहे मीच वाईट आहे, मीच तशी आहे, म्हणून माझ्या आयुष्यात काही सुख नाही, रडणंच आहे. पण मग बाबांना म्हटलं ठीक आहे मी ॲक्सेप्ट करते, मी आयुष्यभर रडायला तयार आहे, पण माझ्या आयुष्यात मी एकटी राहायला तयार आहे, पण माझ्या आयुष्यात तुम्ही बा चांगलीच व्यक्ती आणाल, आणाल नाही तर मग आणू नका, काहीही मला प्रॉब्लेम नाही आहे. मी एकटी जगायला, एकटी जगण्यात वेगळीच मजा असते बरं, हां तयार होती. आणि मी मस्त मला डायरी वगैरे लिहायची मस्त मस्त. आणि बाबांना एकच म्हटलं आणि जर माझी लग्नानंतरची लाईफ जर चांगली राहिली, माझा नवरा जर चांगला राहिला, तर हे याचं प्रूफ असेल की मी माझ्या लाईफमध्ये मी बरोबर आहे, मी माझ्या हातून काही चुका झाल्या नाही, किंवा आज मी लग्नानंतर खुश आहे. हां असं म्हणजे खूप खुश म्हटलं म्हणजे बा बाकी जे आहे फायनान्शियल प्रॉब्लेम ते तर प्रत्येकाच्याच घरी असतात. बस देवाला मी एकच म्हणत होते की देवा मला मानसिक शांती पाहिजे, तू मला स्ट्रगलिंग दे ना तशी आजही स्ट्रगलिंग करते हो नेहमी करेन मी शेवटपर्यंत, मला नवरा मेहनती दे बा आणि निर्व्यसन दे. तुमचे दाजी त्याच्याचमुळे मला आवडले की माणूस निर्व्यसन आहे आणि त्याचा स्वभाव खूप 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 छान आहे. जेवढी मी हायपर आहे तेवढे ते शांत आहे बहुतेक, म्हणूनच मी एवढी हायपर असल्यामुळे म्हणून मला नवरा शांत दिला असेल बहुतेक देवाने. पण माझी आज लाईफ चांगली आहे म्हणजे माझ्या नवऱ्यामुळे आहे खरं तर. आणि याचं हे प्रूफ आहे की बा मी माझ्या आयुष्यात मी कुठेच चुकली नाही. कसं असते प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही वाईट गोष्टी घडतात, पण कसं असते आणि आयुष्यात आपण कोणाला जेव्हा दुःख सांगतो तर ते सांगू नये, कारण लोक त्याचा फायदा घेतात, समजलं. मी माझ्या आयुष्यातला अनुभव सांगते की आपलं दुःख कोणाला सांगायचं नाही, ठीक आहे. आणि आजच्या माझ्या आयुष्यावरून मी हा निर्णय म्हणजे निर्णयच म्हटलं तरी चालते, काय हो 10-10 वेळा पडते येणारे कानात, म्हणजे किंवा मी माझ्या आयुष्यात बरोबर होती आणि आहे, माझी काहीच चुकी नाही कोण्या गोष्टीबद्दल. मी माझ्या आयुष्य सरळ सरळ जगली, काही स्ट्रगलिंग पार्ट खूप झेलले, स्ट्रगलिंगचं तर ठीक आहे सगळंच ना आपापल्या आयुष्यात स्ट्रगल करतात, पण मानसिक त्रास मला एवढा झाला मी सांगू नाही शकत तुम्हाला.
पण आज तेवढी शांत आहे. बस माझ्या मुलांसाठी मला जगायचं आहे आता. माझा नवरा आहे. बस माझा आम्ही दोघं झोपतो सोबत तोपर्यंत फुल एन्जॉय करायचं आहे. नंतर तर आपण पुढे काय होणार ते माहीत नाही. पण मी साहेब फोन आला होता मध्ये. तर असं आहे मग. तर मी आज तुमच्याशी एक डायरी शेअर करणार आहे, सिक्रेट डायरी. तर संध्याकाळचा व्लॉग माझा नक्की बघा. ठीक आहे, बाय.